जय जय रघुवीर समर्थ जया नावडे रामत्या मजाची विकल्पे उठे तर्कत्या नर्कचीची मनो आदरे नाम घ्यावे मुखे बोलता दोषजि स्वभावे अतिलीनता सर्वभावे स्वभावे जना सज्जना लागी सन्तोष भावे देहे कारणी सर्वलाविवे सगुणि अति आदरे सि भजावे हरि प्रीतिरामी धरावी, देहे बुद्धिनि रूप परद्रव्याणि कान्ता परावी, यदर्थी मना साण्डिजीवि करावी. क्रिये वीणना परि बोलि दूषितते लाजविते मना कल्पना धीट सैराट धावे विवेके क्रिया पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया जनी बोलणा सारिके चाल बापा मना कल्पना संसार, तापा, संध्या, करिये, कनिष्ठा विवेके मना भ्रष्टा दया जया मानमाला सदा प्रेमळु भक्तिभावे निमाला मना कोप न नसावी मना बुद्धिः वसावी मना नष्टचाण्डाळतोसङ्गत्यागी मना होयिरे मोक्षभागी विभागी मना सर्वता सज्जना चे नियोगे क्रियापालटे भक्तिभावार्थलागे क्रिये वीणवाचालताते निवारि कुटे वादसंवादतो हितकारी जनीवादवे वाद, वाद जनी निद्यावा वादसूखे करावा जगीतोचितो शोकसन्तापहारी दुटेवादसंवादतो हितकारी दुटेवादसंवादत्या ते मणावे विवेकेऽहं भावया ते जिणावे अहन्ता गुणे वादनानाविकारी तुटे वाद संवाद तो हितकारी जय जय रघुवीर समर्थ आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद